गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. ओटवणे गवळीवाडी येथील शाळकरी मुलाचा गुरुवारी दुर्दैवी मृत्यू झाला. विनय कोटकर असं या विद्यार्थ्याचं नाव असून विद्युत भारित वीज वाहिनी तुटून ओटवणे बावळाट सीमेदरम्यानच्या तेरेखोल नदीपात्रात पडल्यानं ही दुर्दैवी घटना घडली. ओटवणे हायस्कूलमध्ये इयत्ता 9वीत तो शिकत होता. नदी पलीकडे गेलेल्या म्हशी आणण्यासाठी गेला असता हा प्रकार घडला. विद्युत भारी वीज वाहिनी तुटून ओटवणे बावळाट सीमेदरम्यानच्या तेरेखोल नदीपात्रात पडल्यानं त्या 14 वर्षीय शाळकरी मुलाचा हकनाक जीव गेला. विनयच्या या अकाली जाण्यानं कुटुंबासह गावावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. गावात आलेल्या महावितरण अधिकाऱ्यांना ग्रामस्थांनी धारेवर धरत कार्यकारी अभियंत्यांना खडेबोल सुनावले. महावितरणच्या दुर्लक्षामुळे हा प्रकार घडलाय. नुकसान भरपाई देऊन गेलेला जीव परत येणार आहे का, असा सवाल संतप्त ग्रामस्थांनी केला. तर ट्रान्सफॉर्मरची झालेली सध्याच्या अवस्थेवरून देखील खडेबोल सुनावले. सायंकाळी उशिरा विनयच्या पार्थिवावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. सर इथं ओटवण्यात आहे. इथं श्री ग्रामस्थ आहे आणि डेड बॉडी पण खालून. हॅलो सर, अमित बोलतोय. ऐकायला येतं साहेब? हाय सर, आता ओटवण्यामध्ये आहोत. त्यांनी डेड बॉडी आता इथं आणलेली आहे आणि ग्रामस्थांना आपण जी शासकीय मदत होती त्याबद्दल माहिती दिलेली आहे बुरे साहेबांनी. पण त्यांची आता इथं आपल्याला मागणी अशी आहे की वैयक्तिक सावंतवाडी स्टाफने त्यांना 2 लाख रुपये द्यायला पाहिजे. त्याबद्दल आपण त्यांना माहिती दिलेली आहे की काय करता येतं. हां, मग तेच साहेब आम्ही त्यांना सांगितलं, त्याच्याबद्दल आम्ही त्यांना वैयक्तिक माहिती दिलेली आहे. ठीक आहे, माझ्याकडे साहेब त्यांचे ग्राहक बोलतोय बघा. हां साहेब, नमस्कार. काय म्हणतो, शासकीय यंत्रणेशिवाय तुम्ही इतर काय करू शकत नाही, पण ते DP बदलायचं काम शासकीय यंत्रणेचं होतं का नव्हतं? त्यावेळी शासकीय यंत्रणेनं म्हटलं का आमचं शासकीय यंत्रणेचं काम आहे, आमचं लगेच झालं पाहिजे म्हटलं का? आता तुम्ही शासकीय यंत्रणा आणता. हे पहा, आम्ही बोलत असताना काही शब्द वर खाली होतील, त्याबद्दल सुरुवातीलाच माफी मागतो मी तुमची. तुम्ही पण एक अधिकारी आहात, पण एक लक्षात घ्या, इथे मोठा जमाव जमलेला आहे. तुमचे अधिकारी 2च उभे आहेत. माणसं आहेत इथे 500 बाकीची. तुम्ही असं जर सांगायला लागला तर लोकांना काय सांगणारी, लोक तुमच्या हाताखाली काम करणारी? अहो, पण तुम्ही जबाबदारी घेऊन काय तिथे स्टँड घेणार का? आम्हाला शासकीय यंत्रणेचं काही लागलेलं नाही आहे. तुम्ही तुमच्या जबाबदारीवरती काही आम्हाला सांगणार आहात का? शासकीय यंत्रणा म्हणजे तुम्ही डायरेक्ट आम्हाला काय आता MSCBचा आमदार कोण असेल त्याच्याकडे जाऊन एक व्यक्तीसाठी, एक मुलासाठी. अहो, महावितरणचं ठीक आहे, महावितरणचं मी सांगत नाही आहे. तुमचा जो हलगर्जीपणा झालेला आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय भरपाई करणार आहात का नाही? आता तुम्ही साहेब कुठे आहात? आता कुठे आहात? कुडाला तुम्ही, आम्ही थांबतो इथे. तुम्ही ओटवण्यामध्ये गवळीवाडीमध्ये या, इथली परिस्थिती बघा आणि तुम्ही इथे बोला. मग आता तुमचे 2 अधिकारी आलेले आहेत, ते काही बोलू शकत नाही. तुम्ही तिथून बसून हे बिंदास बोलू शकता. किती वेळात पोहोचताय तुम्ही? हे थांबा भाई, 1 मिनिट. ते येतात, आपण थांबूया का? आता कुडाळमध्ये आहात? त्याला माहित नव्हतं कुठे. हा, ठीक आहे. कुडाळमधून डायरेक्ट तुम्ही ओटवण्यात यायचे. ओटवणे श्रीकृष्ण मंदिरच्या तिथे. 1 तास तुम्ही इथे बॉडी पोहोचलेली ऑलरेडी. आम्ही वेट करत थांबणार तुमचा. संध्याकाळी 7 वाजता नाही, पण तुम्हाला ओटवणे गवळीवाडी माहिती नसेल तर तुम्ही कुठपर्यंत पोहोचणार आहात? त्या कारणामध्ये नेटवर्क नाहीये. हा, ओटवणे गवळीवाडी श्रीकृष्ण मंदिरकडे या. आम्ही वाट बघतो सगळे.
लवकर या वेळ घ्या. बॉडी ठेवली म्हणून सांग. तुम्ही बाकीचं प्राधान्य आता तिथं निघा 2 मिनिटात. बॉडी इकडे आली म्हणा. बॉडी इथे थांबलेली आहे, वाट बघत थांबलेले आहेत लोक. हा ठीक आहे चल. आम्ही जगाची बाजू बघत नाही. MSTP हा प्रकार घडलेला आहे. गेली 40 वर्षात तुम्ही इथे लाईन इन्स्पेक्शनला कोण आलंय का तुमचं? आलंय का सांगा मला. दर पावसाळ्यात तुम्ही वायरमॅनला पाठवता. एकटा वायरमॅन एवढं गाव 12 वाड्या आहेत गावात. कुठच्या टोकापासून कुठे फिरायला काय करणार एकटा माणूस? तो काय रिमोट आहे काय रोबोट आहे? आणि साहेब लाख मुलं जीव गेले याच्यावरून तुम्ही काय अंदाज जीव- करा? नाही, नाही, पैशाने याचा जीव पगार नाही, काय नाही, फरक पडणार नाही, नाही. आमचं पगार आमचं गेलं म्हणून देऊचं नाही. एका पगार काय नोकरी द्या कोणाला तरी. अरे काहीतरी कनेक्शन घेऊन गेले तर बरे 25,000 रुपये मागतात. समजा एखादा मुलगा असला तर त्यांनी काय करायचं, कोणाकडे बघायचं, असा विषय आहे. करायचे असतील बरं 50,000 रुपये मागणी करतं तटसून कनेक्शन घेऊन गेले काय? निर्णयाचा आता सांगते त्याशिवाय तुम्हाला. हलतच नाही. बोला पटपट बोला ना, बोला ना. सगळे काढून नका. आमका हो, कालपासून आम्ही असू सकाळपासून साहेब. आमचा अंत बघू नको, एवढं फक्त करा आणि लवकर काय ते का भागून टाका. काल संध्याकाळ 6 वाजल्यापासून लोक झोपलेले नाहीत, एवढं लक्षात ठेवा. शासकीय मदत आम्ही लवकरात लवकर देण्याची हमी घेतो. लवकर म्हणजे कधी? लवकरात लवकर म्हणजे मला डेट स्पेसिफिक डेट द्या ना. नंतर काय झालं तर काय नाही झालं तर जाऊ दे. नाही ते सांगतो ना. ते सांगा बोला, नाही झालं, लवकर आमची पूर्णपणे मदत 3 महिन्याची असते. 3 महिन्यापर्यंत आपण ती मदत मिळवून देऊ. नाही तर तुमची स्वतःची जबाबदारी. आणि त्यासाठी जे काही कागदपत्र लागतील ते सुद्धा गोळा करायची हमी आम्ही देतो. काही ग्राहकाला अडचण येऊ देणार नाही. 3 महिने साहेब नाही मिळाले ते पण बोला ना. 3 महिने नाही मिळाले तर आम्ही जबाबदारी घेतो म्हणून सांगा ना. ठीक आहे, 3 महिन्याच्या आतच मिळवून देण्याची जबाबदारी आहे. त्याच्या पलीकडे जाणार नाही.